Surface tension. Yesterday we have seen about the angle of contact, the angle between the solid surface and tangent onto the liquid surface at the point of contact measured on the side of the liquid, that is called as the angle of contact. We have seen that the angle of contact is acute, obtuse, zero. These are the different possibilities for the angle of contact. Now the next part of the chapter, the shape of the liquid drop. We observe the drops of the mercury. In that case, theta is obtuse. We observe the drop of water. In that we are going to see about the shape of the liquid drop on the solid surface. Now in the first diagram, this is the solid surface, and there is a liquid drop. Now there is a force due to surface tension. The force due to the surface tension is along the surface. That is, this is the T1 surface tension, T1, T2, T3. The T1 is the surface tension between the solid and liquid. T2 is between the solid and air. या ठिकाणी हवा आहे. And T3 is between the liquid and air. These are the surface tension at the different points. आता या ठिकाणी ही डायग्राम आहे, या ठिकाणी ही डायग्राम आहे. थोडासा याच्यामध्ये फरक आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी थीटा ॲक्यूट आहे, या ठिकाणी ऑब्ट्यूस आहे. आता या ठिकाणी हा जो ड्रॉप आहे स्थिर राहायला पाहिजे. दॅट इज कॉल्ड एज द इक्विलिब्रियम. फॉर द इक्विलिब्रियम तो जर स्थिर झाला त्या ठिकाणी सरफेस टेन्शन एकमेकाला बॅलन्स झालं पाहिजे. आता या ठिकाणी पहा, हे सरफेस टेन्शन T1 आहे, हे T3 आहे. हे T3 साधारण T1च्या दिशेमध्येच आहे. जे T1 T3चा या दिशेमधला कंपोनंट आला T3 cos थीटा. या बाजूला T2 आहे. फॉर द इक्विलिब्रियम T2 is equal to T1 plus T3 cos theta. T2 is equal to T1 plus T3 cos theta. Therefore the cos theta is equal to T2 minus T1 upon T3. असं आपल्याला इक्वेशन मिळालं. These are the different possibilities. Number 1, if T2 greater than T1. आता हा जो cos theta आहे या ठिकाणी याची किंमत जी आहे ती 0 डिग्रीला 1 येते, 90 डिग्रीला 0 येते. नंतर 90च्या वरती cos थीटाची किंमत ही निगेटिव्ह येते, 90च्या किंमत ही पॉझिटिव्ह असते. तर या ठिकाणी डिफरंट पॉसिबिलिटीज पहा. T2 ग्रेटर दॅन T1, T2 ग्रेटर दॅन T1. हा जो अंश आहे छेदापेक्षा समजा कमी आहे, दॅट इज T2 मायनस T1 लेस दॅन T3. असं जर घडलं तर या ठिकाणी cos थीटा हा पॉझिटिव्ह येतो, थीटा आपल्याला ॲक्यूट मिळतो. दॅट इज द डायग्राम नंबर 1. नंबर सेकंड, इफ T2 लेस दॅन T1, T2 लेस दॅन T1. हा T2 जर T1 पेक्षा कमी असेल आणि हा जो आता T2 लेस दॅन T1 आहे, त्यामुळे T1 मायनस T2 केले आपण लेस दॅन T3. या केसमध्ये हा जो cos थीटा आहे हा निगेटिव्ह येतो. निगेटिव्ह येतो म्हणजे अँगल थीटा जो आहे 90 पेक्षा जास्त, म्हणजे cos थीटा आला, सॉरी थीटा आला ऑब्ट्यूस. नंबर 3, T2 मायनस T1 इज इक्वल टू T3. अंश आणि छेद जर समान झाले तर भागाकार 1 येणार, cos थीटा 1 येणार, थीटा इज इक्वल टू 0 आलं. समजा या ठिकाणी हा अंश आपण अंश इज इक्वल टू हा अंश बरोबर छेद घेतला या केसमध्ये. समजा हा जो न्यूमरेटर आहे इट इज ग्रेटर दॅन द डिनॉमिनेटर. अंश हा छेदापेक्षा जास्त आला तर cos थीटाची किंमत ही 1 पेक्षा जास्त येते. आता कधीही cos थीटा sin थीटा ही किंमत 1 पेक्षा जास्त नसते. कितीही मोठा एंगल असू दे, नेहमी किंमत ही 1 - 1 पेक्षा कमी असते. Therefore it is impossible and that is called as the shape of the liquid drop on a solid surface. आता ही जी क्लिप असते तुम्ही 2-3 वेळा ऐकत चला, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये व्यवस्थितपणे ती फिट बसेल. या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो वारंवार. आपण अँगल ऑफ कॉन्टॅक्टची काल व्याख्या पाहिलेली आहे, ती व्याख्या आपली पाठ पाहिजे. ॲक्यूट केव्हा तर केरोसिन, ऑब्ट्यूस केव्हा तर मर्क्युरी,
प्युअर वॉटरला झिरो, अशा ठराविक गोष्टी आपल्या डोक्यामध्ये पक्क्या बसल्या पाहिजेत. त्याचं एक्सप्लेनेशन पाहिलं आपण की कॉन्केव्ह केव्हा अधेसिव्ह ग्रेटर दॅन कोहेसिव्ह, कॉन्व्हेक्स केव्हा कोहेसिव्ह ग्रेटर दॅन अधेसिव्ह, आणि थर्डला आपण त्या ठिकाणी पाहिलेलं हॉरिझॉन्टल थीटा झिरो केव्हा असतो की कोहेसिव्ह निग्लिजिबल. अशा काही काही गोष्टी आपल्या डोक्यामध्ये पक्क्या बसल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला ते लिहिणं सोपं जातं. या ठिकाणी हे एक्सप्लेनेशन आहे ते अँगल शेप ऑफ द लिक्विड ड्रॉप ऑन द सॉलिड सरफेस, ॲक्यूट, ऑब्च्यूज आणि झिरो आणि इम्पॉसिबल पाहिला आपण. त्याच्यानंतर पुढला पाय सरफेस टेन्शन अँड द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. या ठिकाणी दोन्हीच्या व्याख्या आपण पाहिलेल्या आहेत. आता दिस क्वांटिटीज डिपेंड्स ऑन द नेचर ऑफ द लिक्विड अँड द सॉलिड इन कॉन्टॅक्ट. लिक्विड कसं आहे, तो सॉलिड कसा आहे, त्याच्या नेचरवरती हा अँगल ऑफ कॉन्टॅक्ट हा अवलंबून असतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय इम्प्युरिटी आपण ॲड केली आहे का, पाणी आहे त्याच्यात आपण साखर टाकतो, त्याच्यात आपण मीठ टाकतो, त्याच्यात समजा आपण माती टाकतो, तर या ठिकाणी त्याप्रमाणे त्याच्यामध्ये काय जर इम्प्युरिटी असेल तर या दोन्हींची किंमत ही बदलते. त्याच्यानंतर समजा आपण ते पाणी तापवलं किंवा थंड केलं तर त्या ठिकाणी त्याची किंमत ही सरफेस टेन्शन आणि थीटाची किंमत ही कमी जास्त होते. हा पार्ट याच्यामध्ये आहे. आपण नेहमीच्या व्यवहारामध्ये पाहतो की घरामध्ये कपडे धुताना त्याच्यामध्ये आपण डिटर्जंट टाकतो. डिटर्जंट म्हणजे आपण निरमा सर्फ अशी पावडर वापरतो, त्यामुळे सरफेस टेन्शन कमी होतं, त्यामुळे थीटा कमी होतो. ते पाणी कपड्यामध्ये जास्त अंतरापर्यंत जातं आणि त्यामुळे कपडा आपल्याला व्यवस्थितपणे धुता येतो. समजा त्याच पाण्यामध्ये आपण जर मीठ टाकलं, साखर टाकलं, सिमेंट टाकलं तर या ठिकाणी याचा जो अँगल ऑफ कॉन्टॅक्ट सरफेस टेन्शन किंमत वाढते. डोक्यात पक्क ठेवा की या ठिकाणीची किंमत वाढते. डिटर्जंटमुळे सरफेस टेन्शन अँगल ऑफ कॉन्टॅक्ट हा कमी येतो. नंतर आपण पाणी तापवतो घरामध्ये, आपण पाहतो की आपल्या ज्या भगिनी किंवा आपली आई असते ती कपडे भिजत घालतात, ती गरम पाण्यामध्ये भिजत घालते, कारण का पाणी गरम केलं त्याचं सरफेस टेन्शन कमी होतं, म्हणून त्या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करतात. टेम्परेचर अँगल ऑफ कॉन्टॅक्ट हा कमी होतो. याला फक्त ऑब्जेक्शन काय आहे की एक्सेप्शन काय आहे तर मोल्टन कॅडमियम आणि मोल्टन कॉपर याच्या बाबतीमध्ये तापमान वाढलं की सरफेस टेन्शन हे कमी, सरफेस टेन्शन हे वाढतं. याला हे एक्सेप्शन ते खालचं तळामधलं आहे. आता या ठिकाणी पार्ट आहे की क्रिटिकल टेम्परेचर, पाणी जर उकळत असेल तर त्याचं सरफेस टेन्शन झिरो होतं. दॅट टेम्परेचर इज कॉल्ड ॲज द क्रिटिकल टेम्परेचर. डोक्यामध्ये पक्क ठेवायचं की तापमान वाढले की सरफेस टेन्शन कमी होतं, अँगल ऑफ कॉन्टॅक्ट कमी होतो, बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटरचं सरफेस टेन्शन झिरो होतं. याच्यानंतर पुढे इम्प्युरिटी ॲड करताना जर सॉल्युबल असेल, सॉल्युबल म्हणजे आपण त्या ठिकाणी शुगर घेतो, NaCl मीठ घेतो आपण, त्या ठिकाणी सरफेस टेन्शन वाढतं, अँगल ऑफ कॉन्टॅक्ट वाढतो. इनसॉल्युबल असेल त्याला इनऑर्गॅनिक म्हणतात की या ठिकाणी स्पेरिंगली सॉल्युबल शब्द वापरला आहे. स्पेरिंगली म्हणजे काय, अर्धवट प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये ते मिसळलं जातं, त्याच्यामध्ये डिटर्जंट फिनॉल येतो, त्या ठिकाणी सरफेस टेन्शन कमी होतं, म्हणून आपण धुण्यासाठी हे डिटर्जंट वापरतो. सरफेस टेन्शन हे कमी होतं, जास्त अंतरापर्यंत ते कापडामध्ये आपल्याला राहतं. त्याच्यानंतर पुढे इनसॉल्युबल हे डस्ट पार्टिकल्स किंवा आपण एखादं तेल वापरतो, पहा सायकलमध्ये आपण तेलाचा वापर करतो, या ठिकाणी हे जे सरफेस टेन्शन आहे ते कमी होतं. त्याच्यामध्ये डस्ट पार्टिकल जर आपण त्याच्यामध्ये मिसळले, समजा मर्क्युरीमध्ये जर डस्ट म्हणजे धूळ मिसळली असेल तर ते मर्क्युरीचे ड्रॉप्स एकत्र येत नाही, ते ड्रॉप्स ते मर्क्युरीमधून ती धूळ बाजूला काढली पाहिजे, तरच ते ड्रॉप्स एकत्र येतात. नाही त्याचं जे सरफेस टेन्शन आहे हे कमी होतं. मर्क्युरीचं सरफेस टेन्शन हे जास्त असतं, आपण काल पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर टेम्परेचर प्रमाण